हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे करंदी मसालाची रेसिपी आणि खाण्यामध्ये खूप टेस्टी, बनवण्यामध्ये खूप सोपी अशी ही करंदी मसाला तुम्हीसुद्धा बनवा. तुम्हा सर्वांना खूप आवडेल अशी ही फिशची रेसिपी. आणि हे बघा, मस्त असा मसाला आणि खाण्यामध्ये टेस्टी करंदी मसालाची रेसिपी शेअर करत आहे. परफेक्ट आहे राईस बरोबर आणि चपाती बरोबर खाण्यासाठी. तर यासाठी मी 4 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण पाकळी, 1 टोमॅटो मध्यम साईजचा आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर याला आपण ग्राइंड करून घेऊया आणि मसाला तयार करून घेऊया. त्यानंतर आपण एक कढाई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये टाकूया 2 टेबलस्पून तेल. तेल चांगले गरम करून घेऊया. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया कांदे 2 मध्यम साईजचे चिरलेले. आणि कांद्याला आता आपण इथे परतून घेऊया जिथपर्यंत कांद्यावरती लाईट गोल्डन रंग येत नाही. अशा प्रकारे आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं आहे की लाईट गोल्डन रंग येईल. याच्याने मस्त असं हे बघा कांदा सॉफ्टसुद्धा होईल. आणि हे लाईट गोल्डन रंग आपल्या कांद्यावरती आलेला आहे तेव्हा आपण यामध्ये 10 ते 12 कढीपत्ता टाकूया आणि त्याबरोबर टाकूया करंदी जी मी साफ करून घेतलेली आहे. तर चला करंदी आपण यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता करंदीमधनं थोडं जे पाणी सुटेल ना, ते पाणी आपल्याला पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं आहे. तर हाय फ्लेमवरती इथे मी फ्राय करणार आहे 4 ते 5 मिनटासाठी. करंदीमधनं जे पाणी सुटेल ना, ते पूर्ण पाणी आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जे पाणी सुटतं आणि ते ड्राय करतो ना आपण, तर पूर्ण कच्चा वास असतो जो मच्छीचा, तो सगळा निघून जातो. हे बघा कसं पाणी सुटलेलं आहे करंदीमधनं. ते आपल्याला पाणी जे आहे ना, ते पूर्णपणे ड्राय करायचं आहे. हे बघा कलर चेंज होईल आणि हे पूर्ण पाणी मी इथे ड्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो हिरवा मसाला तयार केलेला होता कोथिंबीरचा, तो टाकून घेऊया यामध्ये. त्याबरोबर 1 टीस्पून टाकूया लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची पावडर आहे, 1 टीस्पून धने पावडर, 1/4 टीस्पून टाकलेली आहे हळद, 1/4 टीस्पून गरम मसाला पावडर आणि मीठ चवीनुसार टाकून घेऊया आणि परतून घेऊया. त्याबरोबर इथे मी चिंच वापरलेली आहे थोडीशी, कारण फिशमध्ये चिंचेचा वापर केल्याने खूप टेस्ट चांगला येतो. तर चला थोडंसं पाणी टाकून आता आपण हा मसाला मस्त असं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. म्हणजे आपली करंदी जी आहे ना, ती बिलकुल तयार होईल सर्व करण्यासाठी. तर चला हाय फ्लेमवरती आपण हा मसाला चांगल्या प्रकारे परतून घेऊया, कारण फिश शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि आपण परतूनसुद्धा घेतलेलं होतं स्टार्टिंगला. तर हे बघा आपला मसाला ड्राय होण्याला सुरुवात झालेली आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. तर पूर्णपणे तेल सुटेपर्यंत आणि मसाला पूर्णपणे ड्राय होईपर्यंत आपण इथे परतून घेऊया. हे बघा मस्त असा वास सुटलेला आहे यामधनं आणि खाण्यामध्ये खूप टेस्टी अशी ही करंदी मसाला तयार होते. हे बघा एकदम परफेक्ट आणि खाण्यामध्ये खूप टेस्टी आणि बनवण्यामध्ये खूप सोपी अशी ही करंदी मसाल्याची रेसिपी तुम्हीसुद्धा जरूर तयार करा. हे बघा मस्त अशी आता ही परतली गेलेली आहे, तेल सुटलेलं आहे, मसाला मस्त असा याचा तयार झालेला आहे. तर चला आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया आणि गरमागरम हा करंदी मसाला आपण आता सर्व करून घेणार आहोत. हे बघा राईससाठी आणि चपातीसाठी एकदम परफेक्ट आहे. मला दोन्हीबरोबर खूप आवडते ही रेसिपी. तर तुम्हीसुद्धा बनवा अशा प्रकारे करंदी मसाला, जो सोप्पा आहे बनवण्यामध्ये पण खाण्यामध्ये खूप टेस्टी अशी तयार होतो आणि बिलकुल कच्चा वास तुम्हाला मच्छीचा येणार नाही. तर हे बघा मी गरमागरम हा करंदी मसाला इथे सर्व करून घेतलेला आहे. गार्निश करणार आहे मी कोथिंबीर बरोबर. तर तुम्हीसुद्धा बनवा अशा प्रकारे. आणि तुम्हाला ही करंदी मसाल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला बिलकुलही विसरू नका आणि माझ्या चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन रेसिपीसाठी. थँक्स फॉर वॉचिंग.